इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 ते 2 चमचा चिली पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर। इथे मी 2 चमचे रेडीमेड बिर्याणी मसाला ॲड केला आहे। तुम्हाला हवं तर तुम्ही घरीही बनवू शकता। तुमच्या अंदाजेप्रमाणे मीठ टाका। 1 मोठी वाटी दही, जर तुमच्याकडे छोटी वाटी असेल तर 2 वाटी दही घ्या। गोल्डन ब्राऊन तळलेला कांदा, जर कांदा क्रिस्पी होत नसेल तर थोडंसं मीठ लावून तळून घ्या। 1 वाटी पुदिना चॉप केलेला, 1 वाटी कोथिंबीर, हे सगळं पूर्णपणे नीट मिक्स करून 2 तास आपण फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवून देऊ। तुम्ही रात्रभर पण मॅरिनेट करू शकता। अर्धा किलो तांदूळ घेतला, 1 तास पाण्यात भिजत ठेवून देऊ। आपण आता राईस करायला ठेवू। मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे। जर अर्धा किलो तांदूळ घेतलं तर 1 लिटर पाणी घ्यायचं। थोडंसं तेल टाकू जेणेकरून आपला भात मोकळा होईल। थोडंसं मीठ घालूया। पाण्यात आपण खडा मसाला टाकूया जेणेकरून त्याचा फ्लेवर भातात येईल। सॉरी, तेजपान राहून गेलं। तेजपान टाकूया, चांगलं असं मिक्स करून घेऊ। हाय फ्लेमवर आपलं पाणी उकळायला लागलंय। आता त्यात तांदूळ टाकूया। भात आपण हा 80% शिजवून घेऊया। खूप जास्त शिजवू नका, जर राईस आपला बिघडला तर आपली बिर्याणी गेलीच। दोन तीनदा आपण चेक करून पाहायचं। भात आता आपला अर्धा शिजून केलाय। आपण आता या बाउलमध्ये काढून घेऊ। मस्त असा मोकळा करून घेऊया। वरून मस्त असं तूप घालून घेऊया। आता आपण चिकन शिजायला घेऊया। आपण 3 टेबलस्पून तेल घेऊया। आपण जो कांदा तळून घेतलेला, जो कांदा फ्राय केलेला त्यातलं तेल उरलं असेल तर तेही ॲड करू आणि 1 टेबलस्पून तूप घेऊया। आपण आता कांदा ॲड करूया आणि पूर्ण लाईट ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया। कांदा पूर्ण कॅरमलाइज्ड व्हायला हवा जेणेकरून त्याचे फ्लेवर्स आपल्याला लागतील। कांदा मस्त लाईट ब्राऊन झाला आहे। त्यात आपण मॅरिनेटेड चिकन ॲड करूया। चिकन आपण वेल मिक्स करून छान शिजू द्यायचं आहे। त्यात पाणी नाही घालायचं। ग्रेव्ही चांगली मिक्स झाली की झाकण ठेवून चिकन 5 ते 10 मिनिट शिजू द्यायचं। चिकन आपलं मस्त शिजून गेलं आहे। वरती मस्त असं तेल सुटलं आहे। आपण आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया। आता आपल्याला 2 लेयर करायचे।
पहिली लेयर आपण चिकन ग्रेव्हीची टाकूया. आता आपण भाताचा लेयर करू. एका वाटीत मी केशरचं दूध करून घेतलंय, तेही आपण ॲड करू. मस्त त्याचा छान फ्लेवर ॲड होतो आणि थोडासा कलरही येतो आपल्या भाताला. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिनाची लेयर ॲड करू आपण. सेम प्रोसेस आपण परत करणार आहे. ग्रेव्ही ॲड करू. परत त्यात भाताचं लेयर ॲड करू. आता त्यात 1 टेबलस्पून आपण तूप घालूया. आणि फॉइल पेपरनी कव्हर करून घेऊ, जेणेकरून त्याची वाफ बाहेर निघणार नाही. झाकून देऊया. तवा आपण मीडियम फ्लेमवर ठेवूया. 15 ते 20 मिनिटं आपली बिर्याणी होऊ देऊया. चला आता 15 ते 20 मिनिटं झाले. ओपन करूया. मस्त अशी आपली बिर्याणी झाली आहे. तुम्ही बघू शकता त्याचे फ्लेवर्स, कलर सगळे आले. तुम्हीही ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. बट सिरियसली खरंच छान झालेली. तुम्हीही ट्राय करा आणि मला नक्कीच कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.